नमस्कार काव्यरसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, गेल्याच आठवड्यात आपण तारकर्ली गाव महान ही कविता ऐकली आणि आता आपण आज ऐकणार आहोत एक मात्र मालवण. ह्या दोन्ही कविता माझा जो कविता संग्रह आहे बोलंतरीचे त्यातले आहेत. तारकर्ली गाव महान आणि एक मात्र मालवण. मालवणची कविता आपण अशासाठी घेतली. आज उद्या नौसेना दिन आहे आणि नौसेना दिनानिमित्त यावर्षीचा नौसेना दिन नौसेना प्रमुख तसेच भारताचे पंतप्रधान आणि माननीय राष्ट्रपती महोदय हे मालवण येथे सिंधुदुर्ग किल्ल्यावर तो साजरा करणार आहेत. गेले कित्येक दिवस तशी तयारी सुरू आहे. नौसेना जवानांचे संचलन जमिनीवर आणि समुद्रात हे मागच्या 26 तारीखपासून सुरू झालेले आहे. म्हणजे तारकर्ली आपण कविता घेतली, तारकर्ली गावापासून ते मालवण किल्ल्यापर्यंत, सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत हे संचलन सुरूच आहे. लॉन्चचं, जहाजांचं, बोटींचं म्हणजे नौसेनेच्या आणि नौदलाचं संचलन पायी हे तारकर्ली गावात मालवणला असं सुरू आहे. आणि खूप युद्धपातळीवर तयारी चालली होती गेल्या 2 महिन्यापासून. सिंधुदुर्ग किल्ल्यावर जेव्हा पूजा अर्चा झाली असेल तेव्हा तो दिन भाग्यवान होता. त्यानंतर कदाचित उद्याचा दिवस असेल आणि आपल्या पंतप्रधानांनी खरोखरच खूप कल्पकतेने ह्या नौसेना दिनासाठी साजरा करण्यासाठी ह्या सिंधुदुर्ग किल्ल्याची निवड केलेली आहे. ही समस्त महाराष्ट्राला, सगळ्या मराठी माणसांना आणि शिवछत्रपतींना मानणाऱ्या प्रत्येक मावळ्याला ही अभिमानाची गोष्ट आहे. कारण आरमाराचं महत्त्व हे पहिलं सर्वात जास्त हे शिवाजी महाराजांनी जाणलं. हा सिंधुदुर्ग किल्ला जो आहे तो त्यांनीच निर्माण केलेला आहे, बनवलेला आहे आणि म्हणून त्यांना भारतीय आरमाराचे जनक असे संबोधतात. आता कवितेकडे वळूया. कवितेचं शीर्षक आहे कवितेचं एक मात्र मालवण. जेव्हा पर्यटन केंद्र सुरू झालं आणि काही वर्षानंतर समुद्राच्या तळाची दुनिया अद्भुत हे जी पाहायची सोय झाली तेव्हा ती फक्त मालवणला होती. ही जी कविता आहे साधारण ही 2015 किंवा 16ची आहे आणि तशी सोय फक्त मालवणला असल्यामुळे कवितेला शीर्षक दिलं गेलं एक मात्र मालवण. पण आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुका, वेंगुर्ला तालुका आणि मालवण किल्ल्याजवळ पहिलंच सुरू झाली ही सोय. पण इतर ठिकाणी म्हणजे चिवला बीच म्हणा किंवा कोळम, तारकर्ली हे सगळीकडे समुद्राखालची दुनिया ही दाखवली जाते पर्यटकांना. त्यामुळे ते एक मात्र मालवणात राहिले नाही तर वेंगुर्ला देवगडात आहेच. पण जो शिवाजी महाराजांनी किल्ला बांधला मालवणचा सिंधुदुर्ग तो तरी फक्त मालवणलाच आहे. किंवा जी मालवणी भाषा आपण बोलतो म्हणजे अगदी राजापूरच्या काही पट्ट्यापासून ती थेट वेंगुर्लापर्यंत गोव्याच्या सीमेपर्यंत ती मालवणी भाषा जी आपली आहे तो मालवण शब्द हा मालवण तालुक्यालाच आहे. तर तसं समजा. पण म्हणून एक मात्र मालवण आणि मालवणची बरीचशी वैशिष्ट्ये आहेत. तर आता आपण कविता ऐकूया. एक मात्र मालवण. जिल्ह्यात जरी तालुके असती 8, जिल्ह्यात जरी तालुके असले 8 तरी मालवणचे नाव सर्वांना तोंडपाठ. जिल्ह्यात जरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात जरी तालुके असले 8 तरी मालवणचे नाव सर्वांना तोंडपाठ. मालवण म्हटले की दुसरी ओळख लागत नाही. मालवण म्हटले की दुसरी ओळख लागत नाही. मालवणसारखी दुसरी गोड भाषा नाही. मालवणीसारखी दुसरी गोड भाषा नाही. आचरा कांदळगावचे रामेश्वर, आचऱ्यात एक रामेश्वर मंदिर आहे पुरातन आणि कांदळगावला आहे. आचरा कांदळगावचे रामेश्वर भराडी आई अंगणेची. आचरा कांदळगावचे रामेश्वर भराडीची आई अंगणेंची
हौशे नवशे गौशे येती जत्रा आंगणेवाडीची. राजांचा सिंधुदुर्ग उभा मालवण बंदरी. राजांचा सिंधुदुर्ग उभा मालवण बंदरी, त्याचे नाव जिल्ह्याला सिंधुनगरी. समुद्र तळाची मनोहरी रम्य दुनिया. समुद्र तळाची मनोहरी रम्य दुनिया ती मिळे फक्त मालवणातच पाहावया. साता समुद्र पार ज्याने पोचवली मालवणी. भाषा. साता समुद्र पार ज्याने पोचवली मालवणी, त्या मच्छिंद्र कांबळेचे गाव मालवणचे रेवंडी. कोकम काजू लाडू खटखटे वा खाजे मालवणी. कोकम काजू लाडू खटखटे वा खाजे मालवणी. पर्यटकांची त्याला प्रचंड मागणी. जगभरातील खवय्यांच्या तोंडाला सुटे पाणी. जगभरातील खवय्यांच्या तोंडाला सुटे पाणी, असे रुचकर स्वादिष्ट जेवण फक्त मालवणी. जगभरातील खवय्यांच्या तोंडाला सुटे पाणी, असे रुचकर स्वादिष्ट जेवण फक्त मालवणी. फक्त मालवणी. फक्त मालवणी. मित्रांनो, मालवणी जेवणाचे तुम्ही बोर्ड फलक अनेक ठिकाणी पाहत असाल, पण ते सगळंच मालवणी जेवण नसतं. मालवणी जेवणाची चव खरोखरच घ्यायची असेल, आजमावायची असेल, चाखायची असेल, तर त्यासाठी मालवणलाच गेलं पाहिजे. आणि एक वेळ जेवलेलं मालवणी जेवलेला माणूससुद्धा त्या आयुष्यावर विसरणार नाही. मांसाहारी असू दे किंवा शाकाहारी. काही लोकांचा असा समज आहे की कोकणात किंवा मालवणला हे मांसाहारी छान मिळतं. मांसाहारी तर मिळतंच, खमंग, चमचमीत, मसालेदार, पण शाकाहारी जेवणसुद्धा तितकंच सुंदर असतं. तसंच मालवणची ताजी आणि खारी मच्छी, मासे हे खूप प्रसिद्ध आहेत. काजूवर प्रसिद्ध आहेत. आंबा, हापूस, देवगड आणि त्यापाठोपाठ मालवण हा प्रसिद्ध आहे. अशी बरीचशी मालवणची वैशिष्ट्य आहेत. तुम्ही अनेकाने कविता ऐकताय, त्यातील अनेकांनी मालवण पाहिलेलंच असेल. जर पाहिले नसेल मालवण तारकर्ली, तर नक्की भेट द्या. तर परत आपण भेटूया एक नवीन कविता घेऊन. आणि त्यापूर्वी ही कविता तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून कळवा. आवडली तर लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तो अवश्य करा. आपल्या मालवणी आणि मालवणी नसलेल्या सुद्धा मित्रांना ही कविता पाठवा, त्यांना ऐकू द्या. आणि आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.